नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे सुष्मिताच्या ब्लॉगमध्ये. तर जसं की कालचा ब्लॉग तुम्ही पाहिलाच असेल की ज्याच्यामध्ये आम्ही सासरी आलो, तर आणि अचानक रात्री 12 आम्ही 12:15 पोहोचलो आणि आईंचा बड्डे 12 होता. तर 1 आईंचा बड्डे असतो आणि 2 बाबांचा बड्डे असतो, तर त्यानिमित्तच आम्ही आलेलो आहोत. आणि सुट्ट्या पण आहेत मुलं म्हणजे माझ्या भाऊ बहिणींना, तर त्यांना पण थोडा एन्जॉय करायचा होता, थोडं रिलॅक्स पाहिजे होतं दुसरीकडे कुठंतरी सारखंच पुण्यात. तर आम्ही आलेलो आहोत इकडे. तर माझ्यासोबत सगळी चिल्लर पार्टी आलेली आहे, तुम्हाला दाखवते बॅक कॅमेराने. पण सर्वात महत्त्वाचं, आधी लाईक शेअर सबस्क्राईब केलं नसेल आपल्या चॅनलला तर नक्की करा. ब्लॉग कंटिन्यू बघा आणि कंटिन्यू बघितल्यानंतर शेवट कमेंट करायला विसरू नका की ब्लॉग कसा वाटते. आमची आजी इथे लसूण सोलत आहे आणि हे सगळे क्रिकेट खेळायला सकाळ सकाळ सुरुवात केली. नाश्ता केला छान, चहा वगैरे झाला सगळं आणि आता स्वयंपाकाची तयारी सुरू झाली. तसंच आता थोड्या वेळाने मळ्यात वगैरे जायचं, बाबांना भेटायचं. आल्यापासून बाबा मळ्यात येते, त्यांना भेटलो नाही, त्यांना भेटायला जातो. तर तुम्हाला ठेवलाय गरमागरम चहा, मस्त सकाळ सकाळ वडापाव खाल्लाय. आता चहा आणि थोडे बिस्किट पिऊ, बिस्किट खाऊ सॉरी. तर चहा आणि बिस्किट खाणार आहोत आणि वडापाव तर ऑलरेडी खाल्लेले आहे, काही नाही चहा बिस्किट खायचंय. तर चहा ठेवलेला आहे, कधी चहा उकळते चहा पितोय मस्त. कधी सकाळ झालेली आहे, कसं झालाय चहा सांगू? मस्त झालाय सिद्धी, कमी गोड गोड कसं आहे? गोड आहे का? पण एकदम थोडंच नाही, एवढं भारी. तर येत आपली मसूरची भाजी. मसूर कुकरला लावलेला आहे, इकडे डाळ शिजलेली, आई आपल्या पीठ मळायचं काम करते आणि मी इकडं भाजी चिरायचं काम करते. तर दोघे मिळून स्वयंपाक चाललाय. आईच जास्त करतात तशा, मी फक्त मदत करत असते, आईच जास्त स्वयंपाक करतात. आईचा हात पटापट आहे, माझा हात स्लो आहे. बघा इकडे क्रिकेट चालू आहे, भाऊ बहिणींचे नुसते भांडणं चालू आहेत. लय भारी क्रिकेटर मैदानात उतरलेला आहे आणि लेच भारी बॉलर पण मैदानात उतरलेला आहे, मलिंगा. नाही MS धोनी आहे ना, मनस्वी चौधरी MC. मनस्वी द क्रिकेटर. आणि हा बघा आमचा भावी क्रिकेटर कधी होतो काय माहिती, आमचं स्वप्न पूर्ण करतो. तुझे कुणी असं फेकलेला? चला आता आम्ही जातो स्वयंपाकाला. इकडे आजी आपलं तिथं तिचं काम चालू आहे, लसूण सोलायचं मस्त निवांत आणि सगळे एन्जॉय करतायत. आम्ही चालले आता स्वयंपाकाला. ओम कर परत परत कर वंश परत. इथं डायरेक्ट कढीपत्त्याच झाडच आहे एवढं मोठं, त्यामुळं कढीपत्ता काय आणावं लागत नाही. इकडे घरी असलं, मला कढीपत्ता तर फार आवडतो, त्याच्यामुळे इथं असलं ना मी कढीपत्ता खूप खाते. जाताना पण कढीपत्ता मला घरी घेऊन जाते, त्यामुळे मला फार आवडतं कढीपत्ता, म्हणजे वरणात भाजीमध्ये टाकायला फार आवडतो. त्यामुळे इथं एवढा कढीपत्ता आहे ना, मी जाताना भरपूर कढीपत्ता घेऊन जाते आणि स्टोअर करते फ्रीजमध्ये, त्यामुळे ते राहतं. आपलं प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये स्टोअर करून टाकायचं, खूप दिवस टिकतं, म्हणजे महिना 2 टिकतं, हे छान राहतात फ्रेश, त्यामुळे भरपूर कढीपत्ता घेऊन जाते. भाजीची तयारी झालेली, वरणाची तयारी झालेली, आता भाजी करून घेतो. मला म्हणजे ऐकते मी दादाला सांगते तुमचं पैसे भरायला, म्हणजे नको बाय कुठली तू इकडे जाऊ, मी आई विद्याला तिकडे चालेल ना उद्या 3 तारखेला. म्हणलं मला काय, मी कधीच आई एकतर की आमचं बसा वाढल्यापासून
इथं आपलं छान वरण तयार झालेलं आहे. आता चपाट्या करायच्या राहिले, कुकर भाताचा लावला आहे आणि बघा किती भारी दिसते भाजी. तुमच्या पण तोंडाला पाणी सुटत. मसूरची भाजी केलेली आहे, आता जस्ट भाजी टाकली, आता ह्याला उकळी येऊन देते आणि मग आपली भाजी तयार होईल. किती छान तरी पण आलेली आहे मसूरची भाजी, छान आता उकळी येऊन देते मग भाजी तयार होईल, मग फक्त चपात्या राहिला. अशा प्रकारे आमचा दुपारचा स्वयंपाक रेडी आहे. तर या जेवायला सगळ्यांनी आलात का? आलात हो, हिंडून फिरून घरी आले की नुसतं फिरायचं आहे ना. मज्जा मज्जा. काय काय दिसायला लागले लगेच घरी आलो मी. मी त्यांना गाडी चावी देत नाही, गाडीच्या माझ्याकडे ठेवतो. हे ते टाईट पकड. तर आता आम्ही निघालोय मळ्यामध्ये आणि जसं पाहिलं यांची भांडणं चालली, तीन बिचारे बसले गाडीमध्ये दोघी जणी, कॅप बिप घालून रेडी झाली होती. काय नाही, येताना गाडी माझ्या बघू ना, आता येताना गाडी कोणाच्या हातात लागते. देखते कोण किसका गेम करताय. तर आता चाललोय मळ्यात बाबांना भेटायला आणि मग तिथून जाऊ आजीकडे, म्हणजे आजी सासूकडे आहे ना. मला कुठं घेऊन निघतोय अजून. चांगलंय उलट, चांगलंय चांगलंय. शेप आहे पार करत्या पार लय चांगलंय. तुझ्या पाणी गोण हो करता होळीला पाणी ना तू करतो. बर काय म्हणत तब्येत काय म्हणती? तब्येत बरी. बर काय नाही, गोळ्या आणल्या का? नाही माया राहायला आणायच्या, आणतो परत. तिला सांगितल्या वरच्या आज तीन दिवस. वर अजून अलीकडे आहे बघ, ते वर बघ, वर बघ सर, इकडे इकडे इकडून गाडी घरी आणले खात नाही. गेल्या वर्षी एवढ्या काकाने कुठून आणले होते.
नवीन गाडी ठळक बोललो. अजून एक वर्ष भर राहिले तर 105 काय पड ओमकार बरे आहेत का? हा बरे ओम पडला का? बसा ना वर खाऊ खा सगळे सोडव सगळे जण दोन महिने घेऊन ते कधी तरी येते मला लक्ष देणं काम म्हणजे गडी तिकडं आहे मॅडम इकडे आहे मॅडम एसी लावून बसली जाऊ दे नको आता पोरांसमोर पोरांसोरांचं ठीक आहे आमच्या सारख्यांचं काही सोने बहुचे मी लगेच शेवटला व्हिडिओ टाकीन या बा हिमाळ्यातच बरे म्हणते असं बसत तू असं बस त्याला लाव ना दिसला पाहिजे ना फुल तयार आहेत एकदम सुट्टी पण चला ए सिद्धी स्कॅनर काढून बसा तुम्ही स्पेशल बर्थडे झाला का स्कॅनर काढून बसा ना फोन नंबर आहे ना टाका निरंजनी मोठी होती पण तिकडे त्याच्यात चहा पिलेली काय होते कापडी काय झाली काय तुमचं चाललं स्पेशल बर्थडे झाला माझा हॅपी बर्थडे म्हण
म्हण हॅपी बर्थडे. कापू द्या बस त्याचा पण बर्थडे त्याच्या बर्थडे लावलं होतो ना त्याचा बर्थडे काही नाही म्हणतात आणि Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Sir, मी म्हटलंच नव्हतं बरं का त्याने जोर वाढत चालेल लसणाची पेस्ट केली इकडे टोमॅटो त्याच्यानंतर बटाटे तर आम्ही मसाले भात करणार आहे आणि त्याच्यानंतर छान अशी गोडशी खीर बनवणार आहे शेवयाची तर ही सगळी तयारी झाली रे मग आता थोड्याने खीर बनवते तुम्हाला तर तुम्ही ब्लॉग नसेल पाहिला ह्याचा शेवयाच्या खिरीचा तर नक्की पाहा त्याचा मी व्हिडिओ टाकला की कसं शेवयाची खीर बनवायची दिवसभर तुम्ही पाहिलंच असेल किती धावपळ चालली होती तर आता शेवयाची खीर आणि मसाले भात आणि चपाती करणार आहोत मस्त आत्ता जेवणाला संध्याकाळच्याला आणि डायरेक्ट तुम्हाला आता सर्व झाल्यानंतर भात आणि खीर झाल्यानंतर तुम्हाला दाखवतं पण सगळ्यात महत्त्वाचं आज दिवसभर जेवढा ब्लॉग बघितला तेवढा ब्लॉग नक्की आवडला असेल तर शेवटचा कमेंट करायला विसरू नका आणि नक्की सर उद्याचा ब्लॉग जो नेक्स्ट ब्लॉग येणार आहे तो पाहायला विसरू नका आता मी भात बनवून घेते डायरेक्ट भात आणि खीर झाल्यानंतर तुम्हाला दाखवते ब्लॉग अजून संपलेला नाही What is it?